6 महिने प्रशासनाला निवेदन देऊन पाठपुरावा करून न्याय मिळत नसल्यानं ज्येष्ठ नागरिक माजी प्राचार्य गिरीधर परांजपे व विजय परांजपे यांनी खंत व्यक्त केली आहे। जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी, मुख्याधिकारी व लोकप्रतिनिधींना भेटूनही न्याय मिळत नसल्यानं कुणीतरी दखल घेण्याची आर्त विनवणी त्यांनी केली आहे। तर आम्ही या ठिकाणी खास करून सांगितलं, मी गिरीधर विश्वनाथ परांजपे, माझा भाऊ विजय विश्वनाथ परांजपे, त्याची मिसेस, आमची मुलं, माझं वय 78 वर्ष, भावाचं आहे 76 वर्ष, तिचं आहे 66 वर्ष। आम्ही सर्वजण हे सिनियर सिटीजन ज्येष्ठ नागरिक म्हणून इथे राहत असतो। गेली 60 वर्ष आम्ही त्या आनंदाने राहत होतो। अलीकडच्या काळात बाजूच्या जागेत बाहेरच्या गावच्या बिल्डरने जमीन खणण्याचं काम सुरू केलं। ते करत असताना न सांगता चुकीच्या पद्धतीने बुलडोझर लावून माग खणायला लागला। या परिस्थितीमध्ये रस्त्याच्या आमच्या ज्या पायऱ्या होत्या, पारंपरिक वापरण्यात येणारे वाट, एकच वाट, त्या पायऱ्याच्या पायऱ्या कोसळून पडल्या। त्याचबरोबर रस्ता गेला, म्युन्सिपाल्टीचा 10 फुटाचा रस्ता खचला। रस्त्यावर असणारा लाईटीचा खांब जो माझ्या दारात उजेड होता, खांब पण खाली पडला। त्यातही काय केलं नाही, म्हणून मी तक्रार केली। कोणीही आलेले नसते, बरोबर बघून गेले, प्रत्यक्षात कोणी काय केलं नाही। मी काय सांगितलं, तू बिल्डिंग मला हवी तुझी बांध, त्याचा आमचा काही विरोध नाही, परंतु माझ्या जे पायऱ्या आहेत, मला खड्ड्यात पडलो आज मी इथे सिनियर सिटीजन, आम्ही पायऱ्या त्या सुरू करून द्या, चांगल्या पायऱ्या बांधून द्या, योग्य प्रमाणात उंचीच्या प्रमाणे, त्याला ग्रिल पाहिजेत किंवा रेलिंग पाहिजे ते करून द्या, बाकी आमचा काही प्रश्न नाही। त्याच्या प्रत्येक नगराध्यक्ष, उपनगराध्यक्षांना भेटलो, नगरसेविका तिथे भेटल्या, सर्वांनी सांगितलं, फक्त हे सांगता येतो जातो, प्रत्यक्षात कामाला कोणी आलेलं नाही। येऊन बघून गेले, मी त्यांना काय हे बघा परिस्थिती, उद्या पहिल्या पावसामध्ये त्या पायऱ्यांना भेगा गेल्या आहेत, पायऱ्या कोसळून खाली पडणार, खड्डा ते 20 फुटाचा आत खड्डा आहे, टोटली 40 फूट खोल आहे, ते भयानक दिसत आहे। पत्रे लावले आहेत, ते वाऱ्यावर पडणार। आमच्याकडे किती वारा येतो तुम्हाला माहिती आहे, 200-250 किलोमीटरचा वारा, त्यात ते सगळे पत्रे रस्त्यावर पडले तर जीवितहानी होण्याचे खेळ, खाली पडले तर आम्ही कोणतरी मरणार, तर लाईटचं काम आहे तो। तर या सगळ्या गोष्टी त्यांनी केल्या बघितलं पाहिजे, हा एक प्रश्न। दुसरा, आमचे माझे स्वतः, मी शिक्षक आहे, 45 वर्ष, सर्व क्षेत्रात काम करतो, सामाजिक क्षेत्रामध्ये, वैद्यकीय क्षेत्रामध्ये, सार्वजनिक क्षेत्रात। माझी इच्छा असे नेहमी आम्ही मानत होतो की सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं प्रभावी साधन म्हणजे वृत्तपत्र आणि प्रसारमाध्यम। त्याने जर त्याला प्रसिद्धी योग्य ठिकाणी लक्ष वेधलं तर याचा काहीतरी विचार केला जाईल अशी माझी भावना आहे। म्हणून मी पुन्हा पुन्हा सर्वांना सांगतो, तुम्ही या, प्रत्यक्ष बघा आणि त्यांना जी सूचना द्या, तोपर्यंत त्या कामाला स्टे द्या, परवानगी देऊ नका। जोपर्यंत आमचा मार्ग मोकळा करून देत नाही, चांगल्यापैकी सुकर पद्धतीने योग्य तोपर्यंत त्यांना परवानगी देऊ नये, परवानगी बंद करा, नव्हे तर पत्रे लावले ते पहिले पत्रे काढून टाका, रस्ता मोकळा करा। यापूर्वी पण मी 2-3 तक्रारी केल्या आहेत, प्रतिसाद काही मिळालेला नाही। तोंडावर गेलो की सांगतात असं करूया, सर करूया, हे करूया, ते करूया, प्रतिसाद आहे का, ह्याचा मला खेद वाटतो खरं। पण ती माझी म्युन्सिपाल्टी, अर्ध्याधिक विद्यार्थीतल्या नगरसेवक बरेचसे माझे, नगराध्यक्ष माझे असताना मला याचं बोलावं लागतं, याचं मला खरंच दुर्दैव वाटतं। तर आपण याच्यावर जरूर लक्ष घालावं। या ठिकाणी आणखी माझी जी काय मागणी आहे, एक तर लाईटचा खांब पुरा करावा, त्याच्यानंतर ज्या ठिकाणी असणार चुकीच्या मार्गाने जो बांधकाम केलं, 27 पायऱ्या टोटल कोसळून पडलेल्या आहेत, सगळं मी निवेदन दिलं, प्रांताधिकारी सीओना पत्र दिलं, त्याचं उत्तर काही नाही, बघायला पाहिजे। म्हणून परत प्रांतावर प्रश्न आलेला की तो आपण दिलेला आदेश धुडकावून लावून दिला, कोणती गंभीर दखल न घेतलं, धुडकावून लावलं, हे गैर आहे। तरी समजा परत चौकशी, परत बघितलं काही नाही। एकदा उपनगराध्यक्षांना भेटते म्हणाले, त्यांनी लोक मनुष्य पाठवला आपलं, बघा जाऊन बघा आणि सांगा। ते दोघं तर आले इंजिनियर, त्याने पाहिलं, मला तुम्हाला काय पाहिजे लिहून द्या, मी पुन्हा त्यांना पत्र लिहून दिलं, अशा सुधारणा होणे आवश्यक आहे, योग्य आहे वगैरे वगैरे। पुढं त्याच्यानंतर त्याचा काही पाठपुरावा केला गेलेला नाही। तर हा प्रश्न आहे, कधी सुटणारच नाही। मी आज खड्ड्यात पडलेला आहे, डॉक्टर पाहिजे, मी जाणार राहते, कोणी खाली येत सुद्धा नाही। याच्या आधी आमचे किती माणसं यायचे, लोक येतात, त्यांचे हाल होतात। या सर्वांचा माणुसकीच्या नात्याने विचार केला पाहिजे, नैतिकेच्या दृष्टीने, मानवतावादी दृष्टिकोनातून सर्वांनी विचार करावा आणि ताबडतोब त्यांनी बिल्डिंग किती हवी तुम्ही बांधा, त्याचं माझं काही संबंध नाही। आमची वाट व्यवस्थित चालता येईल, सुकर लहान प्रमाणात असणाऱ्या पायऱ्या, हात धरायला रेलिंग एक तर ते करून द्यावं, आणि दारात होत पडलेला जो लाईट आहे नगरपालिकेच्या रस्त्यातला लाईट पोल सगळे घ्या, तो नवीन पोल लावून देऊन माझी लाईट सुरू करावी। कारण मग मी पत्र एक दिलं, त्यांना मी नियम दिला की
बेजबाबदारपणे इमारत बांधकाम असल्यामुळे माझ्यावर माझ्या कुटुंबावर होत असलेला अन्याय व होत असलेले अकारण हाल दूर करण्याबाबत हे मी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र लिहिलं. त्यात एवढंच सांगितलं, मी श्री गिरिधर विश्वनाथ परांजपे ज्येष्ठ नागरिक वय वर्ष 78 उपरोक्त पत्र माझ्या कुटुंबासमेत राहत असून माझ्या शेजारी जागेत सुमारे 10-15 फूट उंचीवर गुरव आणि त्यांचा नंबर दिला काटकर या परप्रांतीय ठेकेदाराकडून 1 वर्षापासून इमारत बांधकाम सुरुवात केली आहे. फक्त 20 ते 25 फुटाचे खड्डे करून ठेवलेले आहेत आणि काही केलेलं नाही. सदर जमीन खोदकाम करत असताना चुकीच्या पद्धतीने बांधकाम केल्यामुळे रोजच्या वापरातील माझ्या वाटेवर तर सुमारे 20 पायऱ्या कोसळल्या असून नगरपालिकेचा रस्ता कोसळून पडला आहे. तसेच माझ्या घरी येण्या जाण्यासाठी उर्वरित पायऱ्या सुमारे 30 आमचे अकारण हाल पडले असून आमचे अकारण हाल होत आहेत. त्याच्यानंतर याबाबत माननीय उपविभागीय अधिकारी महसूल सावंतवाडी यांना मी मुख्य कार्यकारी अधिकारी नगरपरिषद सावंतवाडी यांना दिनांक 16/9/25 रोजी लेखी आदेश दिला होता, परंतु अद्यापपर्यंत कोणतीही कारवाई झालेली नाही. त्याच्यानंतर मी पूर्ण नम्र विनंती करतो की प्रत्यक्षात जागेवर येऊन आपण पाहणी करावी, सदरच्या ठेकेदाराला बोलावून त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी. कोसळलेल्या सर्व पायऱ्या रस्त्यापासूनच्या योग्य रीतीने चढ उतरण्यास सोयी होतील, सुकर होतील व सहज सोपे जाईल अशा रीतीने बांधून द्याव्या. पायऱ्यांच्या दोन्ही बाजूला रेलिंग किंवा ग्रिल्स बसवून द्यावे. रस्त्यावर पूर्वीपासून असलेला लाईटचा खांब दिव्यासह पूर्ववत बसवून द्यावा. संरक्षित भिंत बांधताना जमिनीत पडलेले चर खंड बुजवून समपार्जित करून द्यावेत. बांधकामासाठी वाढवून ठेवलेले सुमारे 10 ते 15 फूट खोलीचे खड्डे बुजवून टाकावेत. मोती तलावाच्या पाण्याच्या पातळीच्या खाली सुमारे 20 फूट खोल खड्डे असल्याने यात सतत पाणी असते. त्यामुळे या बाजूने मी राहत असलेल्या इमारतीवर धोका संभवतो. पावसाळ्यात जो अधिकच आणखी धोका संभवेल. तात्पुरती केलेली लोखंडी शिडी अधिक धोकादायक असल्याने डॉक्टरांना भेटणे, बाजारहाट करणे वगैरे अशक्य होत आहे. तरी वरील सिमेंट कॉन्क्रीटचा पायऱ्या बांधून भेगा पडलेल्या सगळ्या रस्ता नीट करावा. 20 फूट ते 22 फूट उंचीचे पत्रे लावून ठेवले आहेत ते काढून टाकावेत. पावसाळ्याच्या वादळी वाऱ्यामुळे ते रस्त्यावर पडून धोकादायक ठरणारे आहे. गावातील मोकाट सुटलेले कुत्रे रात्रभर ओरडत असतात, त्यांचा बंदोबस्त करावा. वरील सर्व कामे पूर्ण केल्याशिवाय संबंधित ठेकेदाराला इमारत बांधकाम करण्यास परवानगी देऊ नये. उपरोक्त योग्य ती कारवाई करावी असं हे पत्र मी कलेक्टरांना दिलं. त्यात त्यांनी लिहिलं की लोखंडी शिडी पण काढून दिली. लोखंडी शिडी होती पण काढून दिली. तेव्हा आता पूर्णपणे काहीही नाही. खालून आम्हाला रस्त्यावर जाण्यासाठी ज्या पायऱ्या आहेत त्या सगळ्या पायऱ्या निकामी झालेल्या आहेत. त्यामुळे त्या पायऱ्या लवकरात लवकर त्यांनी बांधून द्यावा एवढीच आमची विनंती आहे. त्यांना बाजूला साईडला गाड धरण्यासाठी पाहिजेत. आम्ही दोघं जण ज्येष्ठ नागरिक म्हणूनच आहोत. 77 वर्ष 79 वर्षाचे आहोत. 60 वर्षाची 65 वर्षाची माझी मिसेस आहे. तर त्यामुळे लवकरात लवकर लक्ष घालून हे पूर्ण करावं एवढीच विनंती. कलेक्टरने उत्तर देण्यास टाळाटाळ केली असं वाटतं. सखेत नमूद करतो. अजून त्यांनी दिलं पाहिजे होतं. अपेक्षा आहे त्यांच्याकडून. मोठे अधिकारी आहेत ते. तसं काही केलं नाही.